महाराष्ट्रातील घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. कल्याण शिर रोडवरील काटई टोलनाका कायमस्वरूपी बंद करा अशी मागणी मनसे आमदार राजू पाटील यांनी केली असून याबाबतचे पत्र सार्वजनिक बांधकाम राज्यमंत्री संजय बनसोडे यांना दिले आहे. कल्याण शिर रस्ता हा ठाणे, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर येथील प्रवाशांसाठी अत्यंत महत्वाचा रस्ता आहे. गेली अनेक वर्षे या रस्त्यावर काटई येथे टोल आकारणी सुरू होती. सध्या MSRDC कडून या 21 किमी रस्त्याचे 6 पदरीकरणाचे काम सुरू असल्याने टोल आकारणी पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. काटई येथील टोलनाका आता कायमस्वरूपी बंद करावा अशी मागणी होत आहे. कारण 198 कोटी रुपयांच्या रस्त्यासाठी प्रवाशांना भविष्यात टोलचा भुर्दंड लावणे योग्य नाही. त्यामध्ये अशा प्रकारच्या कमी खर्चाच्या रस्त्यावर टोल आकारणी करणे योग्य होणार नाही. त्यामुळे कल्याणशीर रस्त्यासाठी मंजूर असलेल्या निधीची शासनाकडून पूर्तता करून कायमस्वरूपी टोल बंद करावा अशी मागणी करणारे पत्र मनसे आमदार राजू पाटील यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे केली आहे. प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, डोंबिवली. महाराष्ट्रातील घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.